व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे आमच्या चॅनेलचे 1 लाख सबस्क्रायबर्स पूर्ण झाले आहेत. मी त्याच्या आनंदात वाटचाल केली आहे. त्याबद्दलची संपूर्ण माहिती तुम्हाला व्हिडिओच्या स्क्रीनवर किंवा आय कार्डमध्ये मिळेल. मग हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्यानंतर, नमस्कार मित्रांनो, HD फॅक्ट्स या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. त्यामुळे आजचा व्हिडिओ खूप खास आहे. ज्यांना त्या मुलीला इम्प्रेस करायचे आहे, म्हणजे तुम्हाला थंबनेल वाचून समजले असेल. व्हिडिओमध्ये कोणत्या टिप्स सापडणार आहेत. अशाच काही चुका आपण लक्षात ठेवल्या पाहिजेत. जर तुम्ही या 3 चुका केल्या तर कोणतीही मुलगी तुम्हाला मारणार नाही. पण जर तुम्ही या 3 सवयी सुधारल्या तर प्रत्येक मुलगी तुम्हाला जबरदस्त मारेल. तुम्हाला स्वतःला प्रभावित करण्याचा प्रयत्न करेल. मित्रांनो, त्या 3 सवयी कोणत्या आहेत? चला बघूया. एक एक करून. मी तुम्हाला 3 टिप्स सांगेन आणि शेवटी एक चेतावणी देईन. तुम्हाला तो इशारा खूप लक्षात ठेवावा लागेल. म्हणून संपूर्ण व्हिडिओ आरामात समजून घ्या. तर 3 क्रमांकावरील टीप गंभीर आहे. अगं, तुम्ही इतके गंभीर का आहात? तुला कशाची काळजी आहे? तुला कशाची काळजी आहे? एवढं उदास उदास का राहतो? आपण कुणाला हसताना पाहिलं तर आपणच हसायला लागतो. तर 3 क्रमांकावरील टीप गंभीर आहे. अगं, तुम्ही इतके गंभीर का आहात? तुला कशाची काळजी आहे? तुला कशाची काळजी आहे? उदास उदास का राहतो आपण? कुणी हसताना पाहिलं तर आपणच हसायला लागतो. मग कोणाला बघायला आवडेल? जर तुम्ही सिरियस शेजारच्या गटात उभे असाल आणि समोर कोणी मुलगी दिसली तर ती मुलगी तुला पाहते का? हसत खेळत कधीच दिसणार नाही. तर तुझ्यासारखीच मुलगी लक्ष वेधून घेईल की तिचा मूड खूप चांगला दिसतो. तिला कसलेही टेन्शन नाही. मनमोकळेपणाने जगणारी ती व्यक्ती आहे. तुम्ही जर गंभीर असाल तर येणार नाही. आता दुसऱ्या नंबरवर टीप आहे. मुलगी तुम्हाला मारेल तेव्हा घाबरू नका. अनेक मुलांना ही गोष्ट समजत नाही. मुलीला पाहून डिप्रेशन होतात हे त्यांना कळत नाही. काय हे झाले आहे का? तू माझ्याकडे बघत असशील तर तू अशी गडबडलीस, म्हणून असे थरथरू नकोस. घाबरू नकोस. तुम्हाला आरामात, आत्मविश्वासाने पाहावे लागेल. जर तो दिसला तर तुम्हाला त्याच्या डोळ्यात पाहावे लागेल. तुम्हाला आत्मविश्वास दाखवावा लागेल. तुम्हाला घाबरण्याची गरज नाही. तुम्ही घाबरून जाता पाहिले तर मुलीला वाटेल की ती मुलगी नाही. मुलगा, काही झाले तर लाजाळू, ती काळजीत असेल तर मुलगी चांगली आहे. निर्भय वाटू नका, म्हणजे घाबरू नका. अशी मुले जास्त आवडतात. जे पहिल्या क्रमांकावर आहे ते खूप चांगले आहे आणि ते खूप मोठे काम आहे. आणि तो म्हणजे सज्जन ड्रेसिंग सेन्स, म्हणजेच कधीही वाईट नजरेने ओळ मारू नका. जर तुम्हाला कोणतीही मुलगी अशा कपड्यात किंवा विना अर्थ नसलेल्या कपड्यांमध्ये दिसली तर ती मुलगी तुम्हाला समोर कधीच दिसणार नाही का? तुम्ही कितीही चांगले दिसत असाल, चांगली कृत्ये करा, तरीही, कारण मित्रांनो, जर तुमची ड्रेसिंग सेन्स चांगली असेल तर आणि तुम्ही मुलीची लाईन माराल नाही तर बघाल तर त्यांना पण आवडेल, मुलींना आवडेल अशी मुलज्यांची ड्रेसिंग सेन्स चांगली आहे. मग मित्रांनो, छान छान आणि खूप ताजे कपडे घाला आणि मुलींना बघा, म्हणजे त्यांना पण मित्र आवडतील. सवय देखील तुमची सुधारणा करत नाही. चांगले कपडे परिधान करा. वाईट लूकमध्ये कधीही एक ओळ मारू नका. म्हणून तुम्हाला 201 आणि 3 टिप्स लक्षात ठेवाव्या लागतील. आता शेवटचे पाहू. चेतावणी काय आहे? जर मुलीला तुम्हाला बघायला आवडत नसेल तर डोळे फिरवा, नाहीतर तुम्हाला मित्रांना द्यावी लागेल. ही ओळ 10 वेळा, 20-25 वेळा मनातल्या मनात म्हणा. तुम्ही कुठेतरी असाल आणि लाईन मारत असाल तर, आणि जर तुम्हाला ते आवडत नसेल तर त्याकडे डोळे वटारून घ्या. कारण जर तो अप्रमाणित असेल तर त्याला त्रास का? तुझी नजर तिथून न्यावी. काढली नाहीस तर काही मुली अशा असतील तर तुझ्याकडे येऊन थप्पड मारू शकतात.
त्यावेळी जर तुमच्याकडे काही उत्तर नसेल, तर ते घेण्यासाठी तुम्हाला द्यावे लागेल. त्यापेक्षा ते चांगले आहे. जर कोणाला ते आवडत नसेल तर ते काम का करावे लागेल? जर 3 टिपा आणि एक चेतावणी, ज्यामध्ये तुम्ही सुधारणा केली तर कोणतीही मुलगी तुम्हाला जोरदारपणे मारेल. तर माझ्या प्रिय मित्रांनो, राजा मजनू लाला हा व्हिडिओ पाहत आहात. तुम्हाला जे आवडेल ते तुमच्या मित्रांसोबत फेरफटका मारा. तुम्हाला काही प्रश्न किंवा सूचना असतील तर मला कमेंट करून सांगा. मला वाचायला आवडेल. धन्यवाद.